की तू हुशार होता. तू आली हुशार. एनिसन तू केदी रे आणि आम केदी त्याचोय मरे आणि तू आमकू शाबात सांगता. शाबात सांग तू मग यार हुशार रे. अरे एनिसन तू हुशार ते आम्ही. एनिसन तू हुशार झाला आम किती जाता ते तुका सांगो जातले. होय किती सांगाय तू करे फटास कोण सांगता. तू खबर हा झाला तेस कोण आम किती जाता ते तुका आन्सर दिपा जातलो. होय ते झाला या संसारात तीन वस्तू उणा आहे तो केसो ते सांग. होय होय सांग आता हुचोस तू उण हाय त्यो संवसरा. अरे इतिहासी अरे कितरे फकान मरे झाला फकान झाला सांग मरे. तुमको खबर हा हमको खबर आहे म्हणून तू काय चालणार रे. दाया तुमको दादा सांगाय मरे. कमी ये दूध ना ये तोलटा केस ना कमी मळबा जाड ना. अपनी आशा प्रेम प्यार की बोलो भाषा जान के कोई ना समझे तो करते हैं तमाशा.